अनंत टीदे रिफ्रेश हमी। आज गुरुपुरुषामृत नक्षत्र आहे आणि आपल्या सगळ्यांचं वैभव असलेला, आपल्या सगळ्यांच्या गळ्यातला ताईत असलेला, म्हणजे आपण म्हणतो ना अमिताभ कितीही शहनशाह झाला तरी तो आमच्यासाठी तो अमिताभ असतो, तसा आमच्या आया बहिणींसाठी, आमच्या वृद्धांसाठी, आमच्या कुडाळ मालवणसाठी तो आमचा वैभव असलेल्या आमदार वैभव नाईकांचा आज आपण फॉर्म भरतोय। आज या कुडाळ मालवण मतदारसंघाचं तिसऱ्यांदा प्रतिनिधित्व ते करतायत। या 2.5 वर्षात या महाराष्ट्रामध्ये अनेक उलथापालथ झाली। हा महाराष्ट्र आहे, हा गुजरात नाहीये। साधं उदाहरण देते, गुजरातमध्ये पूर्ण राज्यामध्ये फक्त 8 महानगरपालिका आहेत आणि आमच्या मुंबईच्या आजूबाजूला 10 नगरपालिका आहेत। इतका मोठा आमचा महाराष्ट्र आहे आणि या महाराष्ट्राला कीड लावण्याचं काम, या महाराष्ट्राला संपवण्याचं काम या शहांनी आणि अनाजी पंतांनी केलं। ज्या राज्यामध्ये 40 आमदारांवर सरकार बनतं त्या महाराष्ट्रातले 40 बहाद्दर यांनी पळवले। खरं सांगायचं तर ते 50 खोके आमच्या आमदारांच्या दारात सुद्धा आले होते। आमदार हे विजय नाईक यांचे सुपुत्र आहेत, एका व्यावसायिक माणसाचा, सर्वसाधारण घरातनं जन्माला आलेला माणूस। तेही 50 खोके घेऊ शकले असते आणि आपलं संपत्ती वाढवू शकले असते, पण त्यांनी विचार केला, ज्या कुडाळ मालवणच्या लोकांनी मला निवडून दिले, ज्यांनी रक्ताचं पाणी करून मला शिवसैनिकांनी निवडून दिले, त्यांच्याशी मी गद्दारी करणार नाही आणि म्हणून ते आपल्याशी ठाम राहिले। आज तोक्ते वादळ येऊ दे, आमदार तिथे हजर आहेत। महाराजांच्या पुतळ्याची विटंबना झाली, त्याला झाकायला आमदार तिथे हजर आहेत। कुणाच्या घरात अपघाती निधन झालं, आमदार तिथे हजर आहेत। म्हणजे आपल्या सुखदुःखात आपल्याकडे येणारा माणूस निवडून द्यायचा की ज्याने खासदारकी काँग्रेसमधनं लढवली, काँग्रेसला लाथ घातली, जो स्वतःच्या बापाच्या पक्षात गेला, पक्षाला संपवलं, मग बीजेपीच्या प्रदेशाचं पद घेतलं, आज बीजेपीला रामराम ठोकला आणि पुन्हा एकदा सत्तेची माळ गळ्यात घालण्यासाठी शिंदेंना जवळ केलं। मला या शिंदेंना सांगायचंय, जसं जसं त्यांनी या सगळ्या पक्षांच्या ढुंगणावर लाथ घातली आहे, एक दिवशी शिंदे साहेब तुमच्याही पक्षाच्या ढुंगणावर लाथ घालून हा माणूस तुमचाही पक्ष सोडणार आहे। जे कोणाचेच होऊ शकले नाहीत ते फक्त सत्तेचेच आहेत आणि राणे साहेबांना आपला मुलगा आणि आपण याच्या पलीकडे कार्यकर्ता दिसत नाही। ते कुठल्याही कार्यकर्त्यासाठी तिकीट मागायला जाणार नाहीत। कार्यकर्त्यांनी झेंडेच उचलायचे आणि आमच्या मुलांनी आमदारक्या भुजवायचे। त्यामुळे तुमच्या समोर आज ते पर्याय आहे, असा माणूस निवडायचा का की जो 10 वर्षापूर्वी या जिल्ह्याचा खासदार होता, जो डीपीडीसी मध्ये कधी प्रश्न मांडू शकला नाही, जो लोकसभेत आपले प्रश्न मांडू शकला नाही, जो तुमच्या प्रश्नांसाठी कधी तुमच्या दारात जाऊ शकला नाही आणि त्या उलट आमदार आहेत। मी तुम्हाला एक सांगते, आज शेतकरी सन्मान देत आहेत, पीक विम्याच्या पैशाचा पत्ता नाहीये, बियाणांचे पैसे वाढलेले आहेत, बाकीच्या गोष्टींचे पैसे वाढलेले आहेत, माझ्या महिला भगिनी आहेत। मला तुम्हाला सांगायचंय, तुम्हाला त्यांनी 1,500 दिले, काय मज्जा, पोराला नोकरी देत आहेत का? आज महाराष्ट्रात बेरोजगारी मोठ्या प्रमाणात आहे, पण सिंधुदुर्गात बेरोजगारी असून सुद्धा आपल्याला ती जाणवत नाही, कारण आपण मुंबईला राहतो। पण हे विसरू नका की ही मुंबई सुद्धा गुजरातच्या घशात घालायचा यांचा डाव आहे। एकदा मुंबई गुजरातला गेली, कुठे जाणार तुमची मुलं नोकरी करायला? आज आमची MIDC सक्षम असती तर तुमच्या मुलाबाळांना कोकण सोडून जायची गरज नसती आणि हा विचार कुठेतरी तुम्ही करायला पाहिजे। आज तुमच्या नारळी पोपळीच्या बागा असतील, तुमची शेतं असतील, त्याच्यावर वरवंटा टाकायचं काम आज सिडकोच्या माध्यमातून होतंय। त्यामुळे आपल्या प्रश्नांसाठी लढणारा आमदार आता आपल्याला निवडून द्यायचा आहे। निवडणुकीत पैशाचा वापर करून आपले सगळ्यांचे लाडके खासदार, तुमच्या आमच्या प्रश्नांची जाण असणाऱ्या खासदारांना यांनी घरी बसवलं। पैशाच्या जीवावर आज ते निवडून आलेत। मला सांगा, किती जणांच्या प्रश्नांसाठी तो माणूस आज लोकसभेत बोललाय? लोकसभेचं अधिवेशन झालं, किती वेळा नारायण राणेंनी प्रश्न उपस्थित केलेत, याचा सुद्धा विचार व्हायला हवा। आणि म्हणून संपूर्ण महाराष्ट्रात पैशाचा पाऊस पडला, पण मी खेदाने सांगते की आमचा कोकण त्यावेळेला विकला गेला। उत्तर महाराष्ट्र असेल, मराठवाडा असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल, सगळीकडे वापर केला गेला। लोकांनी पैसे घेतले, एक वेळ चुकून डमी उमेदवाराला मतदान केलं,
पण त्यांनी बीजेपीला किंवा शिंदे गटाला मतदान केलं नाही. आणि तो किक्का आपल्याला आता जिरवायचा आहे. आणि काही करून या मतदारसंघातून आमदार वैभव नाईक यांना आपल्याला निवडून काढायचं आहे. आणि खऱ्या अर्थाने आमचा महाराष्ट्र जो पुरोगामी आहे त्याची सुरुवात कुडाळ मालवण मधनं करायची आहे. तुम्ही सगळे साक्षीने आहात. मी एकदा घोषणा देते, तुम्ही सगळ्यांनी माझ्या पाठी घोषणा द्यायची आहे. हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांचा जय भवानी. आमदार वैभव नाईक आगे बढ़ो. जय महाराष्ट्र. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.